चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। आज तुम्हाला मी अजून एक रेसिपी दाखवणार आहे आणि ती रेसिपी तुम्ही बाळंतपणानंतर खाऊ शकतात। हलमाचे लाडू किंवा त्याला म्हणतात अळीवाचे लाडू। सुरुवात करूया। इथे मी हलीम घेतलेले आहेत 100 ग्रॅम आणि ते मी पाण्यात भिजत ठेवलेले आहेत। खरी माझी आजी कशी करायची की नारळ आपण घेतो ना ह्याच्यामध्ये, तर नारळ फोडला की त्याच नारळाच्या पाण्यामध्ये हलीम भिजत घालायचे की ते अजून छान लागतात। तर आपण इकडे 100 ग्रॅम घेतले आणि साधारण अर्धा तास अगोदर हे भिजत ठेवायचे। आधी आपण घेऊया 1 टेबलस्पून साजूक तूप। आता गॅस सुरू करायचा आहे आणि तूप वितळलं की आपण ह्यात घालणार आहोत गूळ। या लाडवामध्ये कंपल्सरी गुळच पडतो, ह्याच्यात साखर घालू शकत नाही तुम्ही, कारण ते अजून पातळ होतात। आणि असं कंपल्सरी नाहीये की फक्त बाळंतपणानंतरच हा लाडू खायचा। थंडीचे दिवस असले की तुम्ही ते करून खाऊ शकतात, कारण हलीम हा खूप उष्ण असतो। आता आपण ह्यात घालतोय गूळ। जेवढं नारळ असेल त्याच्या अर्धा आपण गूळ घेणार आहोत। थोडासा गूळ वितळून द्यायचंय। इथे मी ऑर्गॅनिक गूळ घेतलेला आहे। थोडासा गूळ वितळत आला की आपण त्याच्यात भिजलेला जो हलीम आहे, अळीव आहे, तो घालणार आहोत। गूळ साधारण वितळलेला आहे, आपण यात घालूया हलीम। आणि आता यात 1 नारळ घेतलेला आहे अख्खा किसून, तो घालणार आहोत। त्यानंतर बदाम आणि काजू बारीक तुकडे करून घेतलेले आहेत। यात तुम्ही पिस्ता घातला तरी चालेल, पण मनुका घालू नका। आणि अर्धा चमचा वेलची आणि जायफळची पूड। आणि आता हे घट्ट होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचंय। तो छानपैकी असा एकजीव झाला पाहिजे। छानपैकी याचा गोळा होत आलेला आहे आणि हे मिश्रण झालेलं आहे। आता आपण गॅस बंद करूया, पण हे पूर्ण थंड झाल्याशिवाय तुम्ही वळू शकत नाही, त्यामुळे हे पूर्ण थंड होऊन द्यायचं आणि त्यासाठी वाट बघायची। मिश्रण थंड झालेलं आहे, आता आपण लाडू वळून घेऊया। पण हे लाडू थंड झाल्यावर पण घट्ट होत नाहीत, हे असे छान असे मस्त मऊच राहतात आणि मऊ हे लाडू खायलाच खूप मजा येते। आणि हे छोटे छोटे करायचे, मोठे नाही करायचे। अशा प्रकारे आपण सगळे लाडू वळून घेऊया। आणि हा तुम्ही एरवी पण लाडू करून खाऊ शकतात, म्हणजे गरम म्हणजे हा गरमीच्या दिवसात नाही खायचा, थंडीच्या दिवसात करून खायचा। आपले लाडू तयार आहेत। बघितलं ना किती सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघायची आहे। आणि तुमच्याकडे पोस्ट डिलिव्हरीच्या काही रेसिपीज असतील तर मला नक्की कळवा कमेंट्स मध्ये, मी त्या करून दाखवीन। आणि त्यासाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचंय।